नमस्कार, मी अनुराधा तांबोळकर. अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. ह्या आपण एपिसोडमध्ये किचन टिप्स बघणार आहोत बरं का. आपल्याला स्वयंपाकघरामध्ये स्वयंपाक करताना अनेक छोट्या छोट्या टिप्स लागतात. ह्या टिप्स म्हणजे माझे अनुभव आहेत आणि हे मी तुमच्याबरोबर आज शेअर करते. आता दूध तापवायचं म्हटलं की दुधाला असं हे जाड बुडाचं पातेलं घ्यायचं बरं का. त्यामुळे काय होतं की आपलं दूध खाली लागत नाही. काही काहीला पातेली इथे जाड असतात पण तळाला ती पातळ असतात आणि त्यामुळे आपलं दूध खाली लागलं जातं. दूध तापवायला घेताना पातेलं आपण लावल्यानंतर त्याच्यात पहिल्यांदा थोडंसं पाणी घालावं. दूध नेहमी तापवताना मोठ्या गॅसवर तापवावं. लहान गॅसवर तापवलं तर कदाचित ते खाली लागण्याची शक्यता असते. आता तुमच्या लक्षात आलं असेल की हे जे दूध आहे याच्या ह्या कडा ज्या आहेत त्या चांगल्या वरती आल्यात आणि मधला जो भाग आहे तो सुद्धा म्हणजे साय चांगली झरलेली आणि तो वर येतो. इतकं दूध आपलं तापलं गेलं पाहिजे. थोडीशी पातळ साय आली, नुसत्या सुरकुत्या दिसायला लागल्या आणि आपण जर दूध बंद केलं तर ते दूध नासण्याची शक्यता असते. हे आपलं अगदी पूर्ण दूध वर येऊ द्यायचं आणि आपण गॅस बंद करायचा. अंदाजे आपल्याला 10 ते 12 मिनटं आपलं दूध तापायला वेळ लागला. जे आपलं रोजचं दूध तापलं जातं म्हणजे 2 लिटर आपण जे दूध तापवते मी, तर ते मी तापवल्यानंतर रूम टेम्परेचरला आल्यावर फ्रीजमध्ये ठेवून देते. वरती झाकण ठेवते. दुसऱ्या दिवशी म्हणजे काल तापवलेलं दूध फ्रीजमध्ये 24 तास राहतं. दुसऱ्या दिवशी मी ते काढते तर त्याच्यावर ही अशी छान जाड साय आलेली असते बरं का. साय काढताना नेहमी सुरीचा वापर करावा म्हणजे ती साय अगदी खरवडून चांगली निघाली. आणि हे बघा किती छान अक्षरशः भाकरीसारखी जाड साय आपली आलेली. ही जी सगळी साय आहे की नाही, छान जाड आलेली साय, ही सगळी आपण आपल्या या साईच्या डब्यात काढायची आणि हा जो डबा आहे हा आपण डीप फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचा. अंदाजे जितकं आपलं लिटर आपण दूध घेत असू, म्हणजे 2 लिटर दूध मी घेते की नाही, तर 2 किलो तूप आपलं महिन्याला निघतं. दर 15 दिवसांनी मी लोणी काढते. ते लोणी कसं काढायचं, त्याचं तूप कसं करायचं हे आपण एकदा बघणार आहोत. आता हा छान आपला हा साईचा डबा आपण डीप फ्रीझरमध्ये ठेवणार आहोत. अजून एक 2-4 दिवसाची साय त्याच्यामध्ये घालून मग आपण त्याचं लोणी काढू. भाजी चविष्ट होण्याकरता ही खास टिप. आपण एक 2 चमचे किंवा अंदाजाने एक अर्धी वाटी आपण लाल तिखट घ्यायचं. त्याच्यामध्ये 1 चमचाभर आपण धन्याची पावडर घालायची बरं का आणि अगदी थोडंसं चवीला मीठ आणि हे सगळं एकत्र करून ठेवायचं. कुठलीही तुम्ही परतून भाजी बटाट्याची म्हणा, फ्लॉवरची म्हणा, कोबीची म्हणा, त्याच्यामध्ये हा मसाला आपण आपल्या आवडीप्रमाणे घातला, जेवढा आवश्यक असेल तेवढा, तर त्या भाजीला चव अतिशय छान येते. आपण बाजारातनं पालेभाज्या आणतो. साधारण काय करावं की आठवड्याला आपण कुठल्या 2 पालेभाज्या खाणार आहोत, 2 किंवा 3 काय तुम्हाला आवडत असतील, आपल्या घरामध्ये आवडत असतील त्याप्रमाणे त्या पालेभाज्या आणाव्यात. छान त्या निवडाव्यात. त्याची पानं बाजूला काढावीत, खिडकी पानं बाजूला काढून टाकावीत. धुवून कापडावर वाळत टाकाव्यात आणि नंतर त्या चिराव्यात. आता चिरल्यावर जर आपण आपल्या भाजीच्या म्हणजे फ्रीजमध्ये ठेवायचं म्हटलं तर खूप जागा अडते, हो की नाही. मग त्यापेक्षा चिरून भाजी झाली की आपण मी तुम्हाला वेगळी टिप सांगते, ती नक्की तुम्हाला आवडेल. एका कढईमध्ये थोडंसं मी तेल घातलं आहे आणि त्याच्यामध्ये हा आपण जो चिरलेली कुठलीही भाजी, पालक म्हणा, हे चवळी म्हणा, लाल माठ म्हणा, तो सगळा घ्यायचा आणि याच्यामध्ये घालायचा. आणि ही जी भाजी आहे ही चांगली परतून ठेवून द्यायची. आज मी जाड चिरली आहे, परंतु तुम्हाला हवी असेल तर आणखीन बारीक चिरली तरीसुद्धा चालू शकते. आणि ही चांगली परतून घ्यायची. समजा ज्यावेळेला आपल्याला वेळ असेल, ज्यावेळेला आपण भाज्या आणतो त्यावेळेला 2-3 प्रकारच्या ज्या आपल्या पालेभाज्या असतील त्या ह्या पद्धतीने त्या नुसत्या तेलामध्ये परतून ठेवायच्या. ही आपली पालकाची भाजी चांगली शिजली गेली आहे, परतली गेली आहे. ही भाजी परतून घ्यायची. पाण्याचा अंश संपला की एखाद्या डब्यामध्ये भरून, स्टीलच्या म्हणा किंवा कुठल्याही डब्यामध्ये घालून ती डीप फ्रीझरमध्ये ठेवून द्यायची. ज्यावेळेला आपल्याला हवी असेल त्यावेळेला भाजी काढायची आणि त्या डाळ घालून पातळ किंवा तुम्हाला ज्या पद्धतीने आवडत असेल त्या पद्धतीने त्या भाजी आपण वापरू शकतो. जशी आपली पालकाची भाजी आपण परतली की नाही, तशीच आपण हा लाल माठ आहे की नाही, तो पण मी धुवून चिरून घेतला आणि
तो सुद्धा परतून मी ठेवून दिला आहे. जेव्हा हवी तशी त्यावेळेला मला या माठाच्या भाजीची सुद्धा भाजी करता येईल. जसं लाल माठ आणि पालक आपण परतून ठेवला तसंच ही मेथीची भाजीसुद्धा मी परतून ठेवून दिली आहे. त्यामुळे काय होतं की जागा कमी लागते आपल्याला स्वयंपाकाच्या याला. पटकन घेतलं, अगदी मेथीचा पराठा करायचा म्हटला तरी याच्यातली पटकन मेथी घेतली आणि पराठा केला तरीसुद्धा चालू शकतो. आणि हो, एखाद्या आमटीमध्ये आपण याच्यातली 1-2 चमचे मेथी घातली की नाही तर अतिशय छान चव येते. तेलाची फोडणी केली तर आलं लसूणची पेस्ट घातली आपण आणि त्याच्यात आपली ही जी तयार केलेली मघाची फ्रीजमधली भाजी आहे ती आपण घालतो. त्याच्यात आपला जो तिखटाचा धने घालून केलेला मसाला होता ना तो मी घातला. थोडंसं चवीपुरतं मीठ आणि आपली भाजी तयार झाली. मोजून 5 मिनटामध्ये आपली भाजी तयार झाली. फक्त भाजी करायच्या आधी अर्धा तास डीप फ्रीझरमधनं बाहेर आपल्या ओट्यावर भाजी काढून ठेवायची. आपण भाजी करताय फ्लॉवर चिरून घेतलेत आणि आपण आता ते उकडून घेणार आहोत. पाण्याला उकळी आली. आपण आता हे सगळे आपले जे फ्लॉवरचे तुरे आहेत ते ह्याच्यामध्ये घालून घेऊयात. पाण्याला चांगली उकळी आली आहे. याची टीप अशी आहे की फ्लॉवर उकळताना त्याच्यामध्ये 1-2-4 चमचे आपण दूध घालायचं. त्याच्यामुळे आपल्या फ्लॉवरला पांढरा स्वच्छ रंग येतो आणि आपला फ्लॉवर चांगला दिसतो. 4-1 मिनटं आपण हा फ्लॉवर उकडून घ्यायचा आणि मग ते आपल्याला हवी त्याप्रमाणे रस्सा म्हणा, परतून म्हणा, कशाही पद्धतीची आपण भाजी करू शकतो. 3-4 मिनटामध्ये आपला फ्लॉवर छान शिजला आहे, पांढरा स्वच्छ झाला आणि मुख्य म्हणजे असं केल्यामुळे फ्लॉवरचा जो उग्रपणा असतो तो कमी होतो. या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या मला अभिप्रायामध्ये नक्की कळवा. अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. आणि आपलं इंस्टाग्राम ते पण बघायला विसरू नका. धन्यवाद.